मुंबई विजयदुर्ग रोरो बोट सेवा हा प्रकल्प सर्वात चर्चेत आला होता. मात्र मंत्री नितेश राणे यांनी सुरू केलेली ही सेवा गुढीपाडव्याच्या दिवशीच बंद करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई विजयदुर्ग रोरो बोट सेवा बंद होण्याचे कारण म्हणजे याचे तिकीट दर खूप जास्त असणे, जे सर्वसामान्य लोकांना परवडत नव्हते. शिवाय या रोरो सेवेच्या बोटीत मिळणारे खाद्यपदार्थही अत्यंत महाग असल्यामुळे प्रवाशांना आर्थिक ताण सहन करावा लागला. या सर्व कारणांमुळे प्रवाशांमध्ये प्रचंड नाराजी वाढली होती. माजी आमदार परशुराम उपरकर यांनी या सर्व प्रकरणावर टीका केली आहे. त्यात त्यांनी सांगितले की कोणताही प्रकल्प हा सुरू करताना त्याचे योग्य नियोजन तसेच अंमलबजावणी करणे महत्त्वाचे असते. पण या बोट सेवेच्या बाबतीत हे सर्व दिसून आले नाही. उपरकर यांच्या मते ही सेवा 19 मार्चला बंद करण्यात आली. त्यातही प्रवासी मुंबईतून सुटल्यानंतर विजयदुर्ग या ठिकाणी पोहोचल्यावर त्यांना पुढील प्रवासासाठी कोणतीही योग्य व्यवस्था नव्हती. त्यामुळे प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत असे. शिवाय बोटीमध्ये मूलभूत सुविधा नसल्यामुळे तक्रारही समोर आल्या होत्या. शौचालय किंवा विश्रांतीसाठी आवश्यक सुविधा याही पुरेशा नव्हत्या. त्यामुळे पण प्रवाशांचा अनुभव हा समाधानकारक नव्हता. या सर्व कारणांमुळे रोरो सेवेमध्ये प्रवाशांची संख्या खूपच कमी दिसून येत होती. एका दिवशी 50 पेक्षा जास्त प्रवासी या सेवेचा वापर करत नव्हते असेही समोर आले आहे. खरे पाहिले तर योग्य नियोजनाचा अभाव, अतिरिक्त खर्च आणि अपुरी सुविधा या सर्व कारणांमुळे ही सेवा काही दिवसात बंद पडली. त्यामुळे भविष्यात असे प्रकल्प सुरू करताना अधिक काळजी घेण्याची गरज असल्याचे मत माजी आमदार परशुराम उपरकर यांनी व्यक्त केले आहे. तुम्ही पळतात GNH. छुप छुपके छुप छुपके छुप छुपके छुप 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 छुपके छुप छुपके छुप छुपके छुप छुपके छुप छुपके. अरे आप लोग ऐसे छुप छुप के जो खा रहे हो? बीवी तला हुआ खाने नहीं देती. तो बीवी को बोलो पंचामृत के वुडन कोल्ड प्रेस ऑयल से खाना पकाए. नेचुरल प्रोसेस से बने ये सब तेल सेहत के लिए पोषक ही है. कुछ भी खाओ लेकिन हेल्दी खाओ. हेल्दी यानी पंचामृत.